संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या तुलनेत कोकणात सहकार चळवळ रुजण्यासाठी काहीसा वेळ लागला। मात्र या सहकार चळवळीला केंद्रीय मंत्री राणे यांचं नेतृत्व लाभलं आणि ही चळवळ केवळ उभीच राहिली नाही तर प्रचंड वेगाने धावू लागली। सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे त्याचंच अत्यंत चालतं बोलतं उदाहरण आहे। आज केंद्रीय मंत्री राणे यांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकार पाठीशी असणारी ही एकमेव बँक आहे। त्यामुळे या माध्यमातून भल्या भल्या सहकार महर्षींना राणेंनी मोठा दणका दिलाय। पाहूयात स्पेशल रिपोर्ट। महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर सहकार चळवळ प्रचंड वेगाने रुजली ती पश्चिम महाराष्ट्रात। कोकणात सहकार चळवळीला खऱ्या अर्थानं बळ दिलं ते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी। सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून त्यांनी सहकाराचा पाया मजबूत केला। जे काही करायचंय ते भव्य दिव्य। त्यामुळेच बँकेची अत्यंत प्रशस्त आणि नेत्रदीपक वास्तू तर उभी राहिलीच, परंतु प्रशासकीय आणि बँकिंग पातळीवरही त्यांनी अगदी अल्पावधीत आमूलाग्र बदल केले। त्यात अत्याधुनिक बँकिंग सेवेबरोबरच लोकाभिमुख बँकिंगचा समावेश आहे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजगार निर्मितीसाठी ज्या योजना राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उपलब्ध असतात त्या केंद्र आणि राज्य सरकारच्या सुविधा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेत त्यांच्याच प्रयत्नानं सुरू झाल्या। नुकताच त्यांचा वाढदिवस जिल्हा बँकेच्या वतीनं साजरा करण्यात आला। या सोहळ्यात केंद्राचे प्रतिनिधी म्हणून केंद्रीय मंत्री राणे तर राज्याचे प्रतिनिधी म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते। त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारचा पाठिंबा असणारी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही पहिलीच बँक असावी। राज्यातील भल्या भल्या सहकार महर्षींना दणका देत केंद्रीय मंत्री राणे यांनी ही किमया साधली आहे। आता केंद्र आणि राज्याच्या विविध योजना आपल्या गावातल्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या शाखेतही उपलब्ध असतील, त्या फक्त केंद्रीय मंत्री राणे यांच्याच माध्यमातून। त्यामुळे आता सहकार क्षेत्रातही राणे या नावाचा नवा दबदबा निर्माण केला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।